यंदा राज्यामध्ये ऊसाचं क्षेत्र कमी झाले, त्यामुळे गुराळघर मालक सुद्धा गूळ तयार करण्यासाठी ऊसाची चढ्या दरानं खरेदी करतायत. कोल्हापूर जिल्ह्यातील गुराळघर मालक FRP पेक्षा चढ्या दरानं ऊसाची खरेदी करून गुळाचं उत्पादन घेतात. त्यामुळे अनेक शेतकरी साखर कारखाने ऊसाला किती भाव देतात हे पाहूनच ऊस गुराळघराला द्या घालायचा की साखर कारखान्यांना हे ठरवणार आहेत. राज्यात ऊसाचं क्षेत्र कमी झाल्यानं ऊसाला चांगला भाव मिळणार अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे आणि ऊस हंगामाच्या सुरुवातीला घडतंय देखील तसंच. कोल्हापूर जिल्ह्यातील शिंदेवाडी इथले गुऱ्हाळ मालक FRP पेक्षा अधिक रोख रक्कम देऊन ऊसाची खरेदी करतायत. कोल्हापूर जिल्ह्यातील शिंदेवाडीचे राजेंद्र वडगावकर हे त्यापैकीच एक. गुराळघर मालक ऊसाच्या कमी झालेल्या क्षेत्रामुळे शेतकऱ्यांना जास्त पैसे देऊन ऊस खरेदी करावी लागत असल्याचं सांगतायत. बाजारात गुळाला चांगला दर आहे, त्यामुळे ऊसाची चढ्या दरानं खरेदी करणं त्यांना अडचणीचं वाटत नाही. कारखाने चालू झाल्यामुळे आता गुळाचा अधिक ऊस कमी पडण्याची असल्यामुळे जरा थोडीशी स्पर्धा वाढलेली आहे आमची गुराळ लोकांची, आणि चांगल्या प्रतीचा ऊस आम्हाला मिळण्यासाठी थोडासा दर जास्त देऊन आम्हाने आता FRP पण कारखान्याची वाढलेली आहे आणि त्या प्रमाणातच आता आम्हाला शेतकरी ऊस देत आहे आणि त्या दरानेच आम्हाला आता हा ऊस खरेदी करावा लागत आहे. बाजारपेठेत साखरेचे स्थिर असणारे दर, गुळाला मिळत असलेला चढा भाव, या सगळ्याचा विचार ऊस उत्पादक शेतकरी करत आहेत. त्यामुळे जिकडे जादा भाव मिळेल तिथेच आपला ऊस द्यायचा असा निर्णय जवळपास सगळ्याच शेतकऱ्यांनी घेतलाय. शिंदेवाडीचे ऊस उत्पादक शेतकरी विलास पाटील यांनी देखील हाच विचार केलाय. कारखान्याचा हंगाम पावसामुळे लांबलेला आहे, तरी कारखान्याचा काय पहिला आढावा निघतोय बघून जर कारखान्याने गुळापेक्षा जर कमी आढावा दिला तर आम्ही संपूर्ण ऊस गुळाळघराला देणार आहे. कारण कारखान्याचा काय दर निघणार हे अजून कोणाला काय माहीत नाही, त्यामुळं शेतकरी हे आहे म्हणजे तत्स्थ आहे. त्यामुळे शेतकऱ्याला पुढील काय निर्णय घ्यायचा हे कारखान्याचा दर जाहीर झाल्यानंतरच समजणार आहे. कमी झालेल्या ऊसाच्या क्षेत्रामुळे सगळेच साखर कारखानदार पूर्ण क्षमतेनं गाळप करता येईल का ह्याच्या विचारात आहेत. त्यात गुराळघर मालक चढ्या भावानं ऊस खरेदी करत असल्यामुळे त्यांना देखील FRP पेक्षा अधिक दर घेऊन गाळपासाठी ऊस घ्यावा लागणार हे नक्की. पण हा दर काय असेल हे मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जयसिंगपूर इथल्या ऊस परिषदेनंतरच कळणार आहे. तोपर्यंत साखर कारखानदारांना ऊसाची पळवापळवी होणार नाही ना याकडे लक्ष देत राहावं लागेल. प्रताप नाईकसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, कोल्हापूर.